प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांची जे काय यांच्यामुळे आम्ही जे काय गोवा सरकार म्हणून आम्ही जे काय केलं गोव्यामध्ये त्याच्यामुळे आम्हाला या तऱ्हेची लीड घेऊन आम्ही सगळे कॅन्डिडेट राहिले. मी काय बघितलं नाही टीव्ही पण मला जी माहिती मिळाली 18 लीड्स दाखवून राहिले. पण श्रेय आमचे भारतीय जनता पक्षाचे आमचे पार्टीचे अध्यक्ष पार्टीचे सगळे लीडर्स एकत्र येऊन काम केल्याने आमचे देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांना श्रेय जातं. कशा प्रकारे सीएम कॅन्डिडेटवरती विचार सुरू होणार आहे? नाही, माझं नाव काय मला कोणी सांगितलेलं नाही आणि माझं काम होतं. माझ्या लोकांनी माझ्यावर परत विश्वास दाखवलेला आहे. हाच माझा विजय आहे आणि मला पण ज्या प्रकारे आपण पुढे स्वीप अँड द लीडरशिप ऑफ आवर प्राईम मिनिस्टर श्री नरेंद्र मोदी तर इथं पाहिलं की आपण whatever has been done for Goa by the central government, whatever we as a team in Goa have done is a victory of the people of Goa. People have rejected all scamsters, people have rejected people who have come with all tales, people have rejected outsiders and people have voted for a traditional party here in Goa which actually works for the people of the state. Pramod Sawant will continue as the CM? Pramod Sawant will continue as the CM? I don't know party leadership, whatever the party leadership Your name is also doing the round. I will go strictly by what party says. Thank you.